You are watching Seafarer Life. समुद्राला आलेल्या उधाणामुळे अंजर्ले खाडीमध्ये एका बोटीला जलसमाधी मिळाली आहे। या दृश्यांमध्ये तुम्ही ती बोट पाहू शकता। समुद्रामधून अंजर्ले खाडीत येत असताना ही दुर्दैवी घटना घडली आहे। यावर खलाशी देखील होते, पण त्यांना सगळ्यांना वाचवण्यात यश आलं आहे। वासुदेव हशा दोरकुळकर यांच्या मालकीची ही मच्छीमारी नौका होती। मच्छीमारी झाल्यावर आपली नौका सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी ते अंजर्ले खाडीमध्ये येत होते। त्यावेळेला ही घटना घडली। या नौकेला जलसमाधी मिळत असताना आणखी एक नौका भरकटत होती, पण या नौकेला अंजर्ले भंडारवाडा येथील तरुणांनी वाचवलं आहे। तुम्ही या दृश्यांमध्ये पाहू शकता की तरुणांनी पाण्यात उडी घेतली आणि नौका कलंडू नये यासाठी त्यांनी आपल्या हातांनी ही नौका धरून ठेवली आहे। गेल्या काही वर्षांपासून अंजर्ले खाडीमध्येच नौका बुडण्याच्या घटना वारंवार घडत आहेत। याचं कारण आहे इथे साचलेला गाळ। खाडीच्या प्रवेशद्वारावरच मोठ्या प्रमाणावर गाळ साचलेला आहे। गाळ बाहेर काढण्यासाठी मच्छीमार आणि स्थानिक प्रशासनाकडे वारंवार विनंत्या करत आहेत, पण याकडे कुणीही लक्ष देत नाहीये। काही दिवसांपूर्वी आमदार योगेश कदम यांनी MMBच्या अधिकाऱ्यांसह घटनास्थळी भेट दिली होती। या परिसरातील गाळ तातडीने उपसला जाईल अशी ग्वाही सुद्धा यावेळी अधिकाऱ्यांनी दिली होती, पण अजूनही त्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाहीये। प्रशासन या त्रासातून आम्हाला आता तरी बाहेर काढेल अशी अपेक्षा मच्छीमारांनी व्यक्त केली आहे। मुश्ताक खान, माय कोकण, अंजर्ले, दापोली।